नवी मुंबई व रायगड जिल्ह्यातील ताज्या बातम्या आणि घडामोडींसाठी सबस्क्राइब करा वादळवारा लाईव्ह चॅनल आणि दाबा बेल आयकन. किल्ले रायगडच्या पायथ्याची हिरकणीवाडी येथे श्री शिवाजी स्मारक समिती रायगड व जोग कंपनीचा रोपवे ज्या जागेत उभा आहे त्या जागेची मालकी अवकीरकर कुटुंबियांची असून जोग कंपनीने आपल्या वाडवडिलांच्या आज्ञेचा फायदा घेत त्यांची फसवणूक करीत रोपवेसाठी असणाऱ्या मूळ जागेऐवजी अवकीरकर कुटुंबियांची मालकी असलेल्या जागेत हा रोपवेचा प्रोजेक्ट उभा केला आहे असा आरोप हिरकणीवाडीतील अवकीरकर कुटुंबियांनी केला असून जोग कंपनीने आमची जागा खाली करून द्यावी अशी मागणी शिवाजी महादेव अवकीरकर चेतन सुरेश अवकीरकर रामचंद्र बाबू अवकीरकर यांनी समस्त अवकीरकर कुटुंबियांच्या वतीने आयोजित केलेल्या पत्रकार परिषदेत केली. पनवेल महानगरपालिका क्षेत्रात फिरते दवाखाने सुरू करण्याची मागणी विरोधी पक्षनेते प्रीतम म्हात्रे यांनी महानगरपालिकेच्या आयुक्तांकडे लेखी निवेदनाद्वारे केली आहे. कोरोनाच्या वाढत्या प्रादुर्भावामुळे पनवेल महानगरपालिकेच्या आरोग्य केंद्रावर मोठ्या प्रमाणात गर्दी होते. पालिका हद्दीत फिरते दवाखाने सुरू झाल्यास त्याचा नागरिकांना फायदा होईल असे म्हात्रे यांनी निवेदनात स्पष्ट केले आहे. कोकण शिक्षक मतदारसंघाचे आमदार बाळाराम पाटील यांनी श्रीवर्धन तालुक्यातील गरजू माध्यमिक शाळांना आपल्या आमदार निधीतून संगणक संचासाठी निधी उपलब्ध करून दिला आहे. जिल्हा नियोजन समितीमार्फत श्रीवर्धन तालुक्यातील 19 गरजू माध्यमिक शाळांना प्रत्येकी 2 संगणक व 1 प्रिंटर अशा संचांचे वाटप करण्यात आले. संगणक वाटपाच्या छोटेखानी कार्यक्रमात बोर्दी पंचेतन दिवेआगर भरटखोल दिघी शिस्ते वडवली आजगाव या माध्यमिक शाळांचे मुख्याध्यापक श्रीवर्धन तालुका पुरोगामी शिक्षक संघटना अध्यक्ष अमोल भोसले लीलाधर खोत विश्वास तोडणकर अमित पाटील अन्सार चोगले अथर पांगारकर व जनता शिक्षण संस्था बोर्दी पंचेतनचे अध्यक्ष गणेश पाटील सर उपस्थित होते. या सर्वांनी शेकाप आमदार बाळाराम पाटील यांचे आभार मानले आहेत. तळा तालुक्यातील कोहिनूर हिरा राजकीय पटलावरील धुरंधर चाणक्य कुणबी समाज नेते तथा श्रीवर्धन मतदारसंघाचे शिवसेना सल्लागार आनंद उर्फ बाळशेठ वसंत लोखंडे यांचे शनिवार दिनांक 19 रोजी अल्पशा आजाराने वयाच्या 59व्या वर्षी निधन झाले. तळा तालुक्यातील राजकीय चाणक्य म्हणून त्यांची ओळख होती. सक्षम विचारसरणी बहुआयामी व्यक्तिमत्व एक कणखर नेतृत्व म्हणूनही ते परिचित होते. गल्लीपासून दिल्लीपर्यंत राजकीय क्षेत्रावर त्यांची पकड होती. महाराष्ट्रात येऊ घातलेल्या पोलीस भरतीमध्ये झोपडपट्टीतील गोरगरीब तरुणांना चांगले यश मिळावे यासाठी शिवसेनेच्या वतीने नवी मुंबईतील तुर्बे स्टोअरमध्ये 19 सप्टेंबर 2020 रोजी मोफत पोलीस भरती प्रशिक्षण केंद्र सुरू केले आहे. त्यामुळे पोलीस भरतीसाठी इच्छुक असलेल्या गोरगरीब घरातील तरुणांना मोठा दिलासा मिळाला. गरीब घरातील तरुण आणि तरुणींना पोलीस भरतीमध्ये चांगले यश मिळावे यासाठी शिवसेना माजी नगरसेवक सुरेश कुलकर्णी आणि समाजसेवक महेश कुलकर्णी यांच्या माध्यमातून तुर्बे स्टोअर येथे हे पोलीस भरती प्रशिक्षण केंद्र सुरू आहे. या केंद्रामध्ये सहभागी होणाऱ्या उमेदवारांना कोणत्याही प्रकारचे शुल्क भरावे लागत नाही. सर्व प्रशिक्षण मोफत आहे. या प्रशिक्षण केंद्रासाठी सागर हिरे या तज्ञ प्रशिक्षकांची नेमणूक कुलकर्णी यांनी केली आहे. वादळवारा न्यूज ब्युरो नवी मुंबई रायगड. नवी मुंबई व रायगड जिल्ह्यातील ताज्या बातम्या आणि घडामोडींसाठी सबस्क्राइब करा वादळवारा लाईव्ह चॅनल आणि दाबा बेल आयकन.